नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण आपल्या मोबाईलचं स्टोरेज कशाप्रकारे क्लीन करू शकतो आणि आपल्या मोबाईलमध्ये जे अदर फाईल्स कलेक्ट होतात त्या आपण कशाप्रकारे रिमूव्ह करू शकतो. कारण आपल्या मोबाईलमध्ये अदर फाईल्स रिमूव्ह करण्यासाठी कुठलाही ऑप्शन बघायला मिळत नाही आणि त्या अदर फाईल तशाच कलेक्ट होऊन आपला स्टोरेज फुल होतो. जर तुम्हाला अदर फाईल्स रिमूव्ह करायच्या असतील तर ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. मी कुणाल पाटील आणि तुम्ही बघत आहात टेक्नो मराठी यूट्यूब चॅनल. चला तर मित्रांनो, आपण बघूया आपण आपल्या मोबाईलचं स्टोरेज कशा प्रकारे क्लीन करू शकतो आणि आपल्या मोबाईलमध्ये ज्या अदर फाईल्स कलेक्ट होतात त्या आपण कशा प्रकारे रिमूव्ह करू शकतो. सर्वात प्रथम आपल्याला बघायला मिळेल आपला स्टोरेजचा चार्ट मी तुम्हाला दाखवतो. त्यामध्ये आपल्याला सर्वात खाली कॅच डाटाचा ऑप्शन बघायला मिळतो. यावर तुम्ही क्लिक करा आणि दर आठवड्याला क्लीन करत राहा. त्यामुळे तुमचा स्टोरेज थोडाफार क्लीन होईल आणि त्याच्याच खाली तुम्हाला अदर फाईल्सचा ऑप्शन बघायला मिळतो. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला कुठलाच ऑप्शन बघायला मिळत नाही. जर तुम्हाला अदर फाईल्स रिमूव्ह करायचे असतील तर तुमचा मोबाईल रूट करायला लागेल. नाहीतर मी एक तुम्हाला ऍप्लिकेशन सांगतो, त्यामध्ये जाऊन तुम्ही ह्या अदर फाईल्स रिमूव्ह करू शकता. चला तर तुम्हाला मी ऍप्लिकेशन मग घेऊन जातो. ड्राईव्ह नावाचं एक ऍप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायला लागेल. सर्वप्रथम तुम्ही बघू शकता असं ऍप्लिकेशन तुम्हाला बघायला मिळेल. यामध्ये तुम्हाला अदर्स फाईल्स बघायला मिळतील. 4.93 GB अदर फाईल्स दाखवते इथे. त्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्व फाईल्स इथे बघायला मिळतील. त्यामध्ये तुम्हाला ओबीबी फाईल आणि सर्वात खाली तुम्हाला एक बॅकअप फाईल्स म्हणून फोल्डर बघायला मिळेल. तर ते दोन फोल्डर सोडून तुम्ही कुठलाही फोल्डर डिलीट करू शकता. तर मी तुम्हाला एक फोल्डर डिलीट करून दाखवतो. टेम्पररी फाईल हा मी तुम्हाला डिलीट करून दाखवतो. यामध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला एक प्लसचा ऑप्शन बघायला मिळतो. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक सिलेक्ट ऑलचा ऑप्शन बघायला मिळतो. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला डिलीटचा ऑप्शन बघायला मिळतो. यामध्ये जाऊन तुम्ही डिलीट करू शकता. तुम्ही बघू शकता थोडा वेळ लागतो ही पॉपअप विंडो ओपन व्हायला आणि ओके केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्या सर्व फाईल्स तुम्ही डिलीट करू शकता. मी तुम्हाला बॅक येऊन दाखवतो. अदर फाईल आता 4.27 GB चे दाखवते फक्त. अशा प्रकारे तुम्ही सर्व फाईल डिलीट करू शकता. फक्त आठवण ठेवा, ओबीबी फाईल आणि बॅकअप फाईल हे दोन फोल्डर तुम्ही डिलीट करू नका. एवढंच करा आणि बाकी सर्व तुम्ही फोल्डर डिलीट करू शकता. तुम्हाला अदर फाईल्सचा प्रॉब्लेम कधीच होणार नाही. आता बघूया आपण आपल्या मोबाईलमध्ये हा ऍप्लिकेशन कशा प्रकारे सुरक्षितरित्या डाउनलोड करू शकतो. त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा प्ले स्टोर वर जायला लागेल. प्ले स्टोर ओपन केल्यानंतर आपल्याला इथे सर्च करायला लागेल स्टोरेज अनालायझर. स्टोरेज अनालायझर सर्च केल्यानंतर आपल्या समोर असा पहिला ऍप्लिकेशन बघायला मिळेल. हा ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करा आणि मी जसं स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे तसं तुम्ही यूज करा. तुम्हाला स्टोरेजचा कधी प्रॉब्लेम येणार आहे आणि तुमच्या मोबाईलमध्ये जे अदर फाईल्स कलेक्ट होतात त्या कधीच कलेक्ट होणार नाही. मित्रांनो, ही ट्रिक सर्व मोबाईलमध्ये वर्क होते आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.